आई शपथ कसली भारी गाडी रे ही. खैसून तरी भायरसून हाडल्यान दिसता, विचारूची लागतली. खैसून बाबा हाडले गाडी? अमेरिकेसून का जपानातसून? अरे बाबा अमेरिका जपान जरा तुझी बाजूच आहे, आपल्या कोकणातली गाडी हा. सांगतो. आणि फीचर काय काय हो? फीचर बघ मरे, मस्क्युलर एकदम, रोड प्रेझेन्स बघ, अशी गाडी तुका कोणी देशात गावाची ना. आणि साऊंड बॉक्स बघ त्याला, हे बघ साऊंड बॉक्स, पूर्ण लाईट LED सेटअप, रिमोट की, स्टार्ट स्टॉप बटन, मोबाईल ऍप्लिकेशन कंट्रोल, डिजिटल डिस्प्ले, दणकट मेटल पार्ट, डिस्क आणि अलॉय व्हील, रिव्हर्स मोड, जर्मन बोश मोटर, 3 वर्षाची मोटर आणि बॅटरीची गॅरंटी. आजकाल साध्या मोबाईलवर वॉरंटी मिळत नाही, इकडे हे तुमका गाडीवर गॅरंटी देतात. अशी कितीतरी फीचरने लोडेड ही आपली इलैगो. मालवणी नाव हा आणि शेखरू म्हणजे महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचं नाव गाडीत ठेवल्याने प्रत्येक कोकणवासियाची छाती अभिमानान फुगतली असो ह्यो आपलो कोकणातलो ब्रँड. अरे बाबा पण कोकणात गावता खय? कोकण आपल्या सावंतवाडी माझगाव आहे, हे बघ त्यांचं कार्ड सुद्धा आहे बघ. सांगतो. चल चल मी येतोय हा. खय आता अरे स्वरूपात जाते माझगावात. दरमहा पेट्रोल गाडीवरती आपण 5 ते 6 हजार खर्च करतो, पण आपल्या शेखरू गाडी फक्त 500 ते 600 शुल्लक खर्च येतात. तर मित्रांनो, अशा ह्या सर्व गुणसंपन्न आपल्या कोकणात बनलेली गाडी खरेदी करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा किंवा माझगाव मध्ये असलेल्या त्यांच्या फॅक्टरीला नक्कीच भेट द्यावा. धन्यवाद.